नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म. तर मित्रांनो, आता आपला पक्षी हा जवळजवळ 57 दिवसाचा झाला आहे आणि याचं विक्री चालू आहे मित्रांनो. याचं सरासरी वजन म्हणजे कोंबडा झाला आहे 1 किलोच्या आसपास. मादी भरती आपली 700-800 ग्रॅम. तर तुम्ही पाहू शकता पक्षी एकदम फ्रेश आहे मित्रांनो. आणि आता आपल्याकडं 500पैकी 350 नग शिल्लक आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी हा पक्षी एकदम खास आहे. तर पहा मित्रांनो, कोणाला जर घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. आणि असे जर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. धन्यवाद.